रंगात साधलं लाल रंगात साधलं हिरवं सफान फुललं काळ्या पाटीत बागीनं इफन चालले इफन चालले इफन चालले सर्वदानाच्या माध्यमातून जनार्दन स्वामींनी महाराजांवर हिरवी हिरवी गार क्षेत्र फुलवली आणि तोच वारसा ज्याच्या माध्यमातून आज बागायत सुरू त्या बाबाजीचं आगमन झाले. जरा एकदा जोरदार टाळ्या वाजवून सर्वजण बाबाजीचं स्वागत करूया. ॲग्रो महोत्सव या उद्घाटनानिमित्त बाबाजींची उपस्थिती इथे आहे. ज्या देशाची 80% अर्थव्यवस्था कृषीवर अवलंबून आहे त्या देशात सरकारने ऋषी व कृषी सेनेचा एक सुंदर पाण्याच्या एक सुंदर संस्कार जर माणसावर केला. सर्वांना विनंती, सर्वांनी हात धरा. सर्वजण बाबाजींची उपस्थिती या ठिकाणी झालेली आहे.